नमस्कार मंडळी, लाईफलाईन सर्व्हिसेसमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपल्याकडे ही जी महिंद्राची जितो प्लस आहे BS6 आहे SCR म्हणजे युरियावाली. तर याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की इथे जो मीटरमध्ये दाखवत आहे आपल्याला DEF एरर नो स्टार्ट, गाडी म्हणजे 10 किलोमीटर नंतर बंद होईल. त्याचा प्रॉब्लेम कुठे आहे मी तुम्हाला सांगते. स्कॅनरवर आपण थिंक टॅग टू जो डायक्झोन ॲप्लिकेशनने स्कॅन केला याला, तर प्रॉब्लेम कुठे मिळाला, त्याला SCR इंड्युसमेंट होत नव्हता. तर फॉल्ट कुठे मी तुम्हाला दाखवतो. ती जी युरियाची टंकी आहे, इथून युरिया जो टेम्परेचरवर मेंटेन झाल्यानंतर युरिया प्रेशर फेकत होता. त्याच्यानंतर आम्ही याचा पाईप खोलला. जो युरियाचा आहे बघा, इथे युरिया जो गडे बनलेले आहे इथे बघा, पूर्ण इथे पाईपलाईन जे आहे बघा, इथे असे गडे बनले आहे. मी पाईप खोललेला आहे, मी तुम्हाला दाखवतो. इथून पाईप बाहेर काढलेला आहे युरियाचा. नमस्कार मंडळी, लाईफलाईन सर्व्हिसेसमध्ये